नमस्कार. वर्ल्ड ऑफ शोभा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत. तेल, तळणीचं तेल, तळलेलं तेल उरतं, सर्वांच्या घरी उरतं, पण ते रियूज करू नये. आपल्या हार्टसाठी ते चांगलं नसतं. तर ते तेल स्वच्छ कसं करायचं? आता भजी, चकली, शेव, तिखट पुऱ्या हे तळल्यानंतर त्याचा रंगसुद्धा वेगळा होतो आणि त्यामध्ये बारीकसे कण राहतात त्या तळलेल्या तेलामध्ये. पण ते तेल आपण स्वच्छ करून भाजीला, आमटीला वापरू शकतो, पण ते पुन्हा त्यामध्ये कोणताही पदार्थ तळू नये. हे माझं कोबीची भजी बनवलेलं तळलेलं तेल उरलेलं आहे. हा घेतला आहे कॉर्नफ्लॉर. खूप तेल असेल आणि ते जास्त वेळात तळलेलं तेल असेल तर कॉर्नफ्लोअरचं प्रमाण जास्त लागतं. 2 चमचे. मी इथे 4 चमचे कॉर्नफ्लोअर घेतलेलं आहे. त्यामध्ये मी थोडं पाणी घालते. आता ह्या कॉर्नफ्लोअरची एक स्लरी बनवून घ्यायची आहे. अशी कॉर्नफ्लोअरची मी स्लरी बनवून घेतली आहे. आता ते जे तळलेलं तेल होतं ते मी तापवून घेतले, म्हणजे व्यवस्थित ते आता गरम करून घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं आहे. आता ही कॉर्नफ्लोअरची स्लरी आपल्याला ज्यावेळेस मी त्यामध्ये मिक्स करणार आहे त्यावेळेस ती आपल्याला ढवळून घ्यायची आहे. स्लरी थोडी थोडी ओतणार आहे यामध्ये. पुन्हा त्यावर मी थोडी स्लरी घालते. इथे पाहू शकता, हे पहा, जे जे कढीपत्ता, कोबीचे तुकडे, जिरं हे सगळे या कॉर्नफ्लोअरला चिकटले आहेत. आणि समजा तुमचं तेल बऱ्याच वेळा 2-3 वेळा तळलेलं असेल तर ही प्रोसिजर आपल्याला 2 वेळा करावी लागेल. पहा, कॉर्नफ्लोअरला सगळा त्यातला जो काही पदार्थाचे कण होते ते सगळे कॉर्नफ्लोअरला चिकटून बाहेर आलेत. हे पहा, चिकटले सगळे पदार्थाचे कण. आणि आता तुम्ही तेलाचा रंग पहा, लालसर रंग होता, तेलाचा रंगही बदलला आहे. हे तेल आपण कशालाही स्वयंपाकाला वापरू शकतो, पण रियूज करू नये तळण्यासाठी. अशा प्रकारे मी तेल स्वच्छ करून घेतले. वर्ल्ड ऑफ शोभा या चॅनलवर अशा नवनवीन रेसिपी म्हणा, व्हिडिओ म्हणा आपल्याला पाहायला मिळतील. आणखी नवीन नवीन रेसिपी, व्हिडिओज, व्लॉग मी आपल्यासमोर घेऊनच येणार आहे. नमस्कार.